टायगर कुर्ले हो टायगर टायगर गावलोय बघा. टायगर प्रॉन्स टायगर गावलंय का बघ. एवढं ते कपड्याचे नाही. मस्त टमाटो दाखव तरी. ठेव. घालव त्याला. टायगर टायगर बघ जिवंत टायगर कशी उघड खाली टायगर. दोन टायगर तर येतो जातो घे. दोन टायगर तर गावले. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो. आज मच्छी पकडूक जातो. बघूया काय भेटता. पाऊस पण लागलो, पाणी सगळा खदुळीला, त्यामुळे बघूया काय भेटता. काय खदूळ पाण्यात मच्छी. जाळी मारतलो आणि थोड्या वेळ थांबतलो किंवा आत्ता जाळी मारून ठेवतलो आणि सकाळी उचलायची. बघूया मच्छीचं हे घेऊन अंदाज घेऊन मग उचलतलं. नाहीतर मग सकाळी उचलायची जाऊन, आता मारून ठेवायची. चला तर आता जाऊन बघूया. आधी जाळी मारून ठेवतो, साफ करून घेतोय आणि नंतर मारून ठेवतो. चला तर जाऊया. मित्रांनो, आता आम्ही जाळी साफ करून घेतो आणि त्याच्यानंतर मच्छी पकडूक जातो. पाणी खदुळीला आहे बघा, पावसाचा पाणी आहे सगळं. तर चला आधी जाळी साफ करून घेऊया, उशीर झालो. तर मित्रांनो, आता आम्ही ही जाळी मारून घेतो. आधी ह्या जाळा मारून घेतलो, एकदा उचलतलो आणि बाकीची जाळी आहेत ती मारून ठेवायची आणि सकाळी उचलायची. शक्यतो पाऊस नसलो तर सकाळी व्हिडिओ बनव गावात. आता पण ट्राय करूया. पाऊस असलो तर व्हिडिओ बनव गावाचं नाही, कारण मोबाईल भिजतलो.
आधी जाळी मारून घेऊया चला. मित्रांनो आपला एक जाळ आता मारून झाला. आता आपला थोडासा रावला काळोख पडा उचलूया किंवा त्याच्या थोडासा अगोदर उचलूया. तर मित्रांनो आपण 4-5 जाळे मारून ठेवली आहेत आता. तर हे सगळ्यात पहिला जाळा मारला होता का काहीतरी हे तर लागला. बघूया काय गावात तर घ्यायचा ताब्यात. बघूया आधी काय भेटता काय, नाहीतर मग परत सकाळपर्यंत तशीच ठेवायची आणि सकाळी उचलायची. पाऊस नसलो तर व्हिडिओ बनव गावात. नाही तर बघता सृष्टी उचलून काहीतरी. हा बोईट बोईटच ना, बोईट लागला. बोईट रागो मोठा ना. एक बोईट भेटला आपल्या पहिलाच. भवानी झाली बघा. इथे दाखव असा मस्त मोठा आहे बघा. चल ठेव पिशवीत. बघूया थोड्या वेळानं उचलून बघूया एकदा आणि मग परत टाकूया. नाही तर मग एकदमच उचलूया ना. आता असाच उचलून बघूया काय लागला काय. 2-3 ठिकाणी वाटला लागला असा. असा पाऊस येलो. लवकर तर मोबाईल भिजतलो. ठेव बघूया. गेला काय. ठेव पिशवीत ठेव. मोबाईलला कवर घाली. तर पाऊस येलो आता तर मोबाईल बंद करतोय. थोड्या वेळानं बघूया, नाहीतर मग उद्या सकाळीच. पुढे बघ असा वाईटच ना. 5-6 बोयटा गाव दे मारा. ना चल वाढ. बघूया ते पुढे पण या काहीतरी आहे बघा. इथेच होत. वर घे वर बघूया. इथे थैल्यात आहे. वर घे वर पूर्ण घे वर. नाही तर बळटाचा ना. अरे वा. ते आपल्या 6-7 बळटा गावले ना.
आपल्या मित्रांनो आतापर्यंत 6-7 बैठा भेटली आहेत. अजून माग पूर्ण पालावचा. परत एक चिंगूळ. काय आता काप टाकून दे. ते घे पोक्यांका गावात. अरे वा वा वा, टायगर टायगर गावलं बघा. टायगर प्रॉन्स. कसं रे गोंधवलं. टायगर गावलंय ग. एवढं हवं मग ते कपडं ते नाही ते पिशवीत टाक दे. कपडं दे डब्यात ठेवतो म्हणजे तो पळतो. चिंबळ पण होती काही काहीतरी नाही ग. चिंगूळ आहे. चिंगूळ गावली. चिंगळे पटकन मेले. हे बघ चिंगूळ. चिंगळे बरे आवले. तर मित्रांनो आपल्या एवढे मासे आत्ता भेटले. एकच माल उचललेला आहे. टायगर भेटले 2-3 सुळे आणि बोईट. तर परत सकाळी बघूया काय भेटतं आपल्या. आता सकाळी पाऊस नाही लागलो तर व्हिडिओ बनव गावात. आता एवढे मासे भेटले बघा. तर मित्रांनो आता सकाळचे वाजले 4 आणि आता आम्ही निघालो. काल जी जाळी टाकून ठेवलो ती उचलूसाठी. सृष्टी बसता होडीत, मी पण आता बसतले. तर चला आता निघाया. आपल्या साधारण अर्धा तास तरी लागतो होडी ओलवून जाऊ. चला मग जाऊया. बघूया आपल्या काय भेटता काय. आता रात्री थोडेसे भेटले आणि आता बघूया काय भेटता काय. मित्रांनो आपल्या पहिलाच बर्ड भेटला. आता मी उचलू गेलो. खाली पण आहे. वर घे रे खाली. गेला बघ. वर घे सांगतोय.
गेला चल. या बघ पुढे पुढे, या बघ पुढे. आता गेला घालवलं. तुला सांगतोय वर घ्या आधी होडी. एक बोट घालवलं सृष्टीन. काढता बघूया. तसं एकट्यानंच माग ओढून घेतोय मी. मग बघूया. सृष्टी कॅमेरा पकडीत. हे त्यांका आधी ठेव पिशवीत. टाक खाली, टाक सगळा खाली खाली पाण्यात टाक. येतोय कुर्ली गावली येता येता. कुठली गावली बघा. भरपूर मच्छर. एकाच ते पिंगाने येतं. टाकून त्याला का मासे खराब होतात जास्त ते ना. बरी आहे ना. काय गेले की जात.
तर मित्रांनो आता दुसरं अजून एक हात उचलून बघूया. याची गॅरंटी काय कमी नाही. आज माशाचा काय खरा नाही. मासे पण नाही, कुठले पण नाही. घ्या टायगर आहे तो बघ. घे तुझ्याकडे येतो. त्या पुढे पण टायगर आहे. दोन टायगर तर हे तू जातो. घे घे घे. दोन टायगर तर गावले. त्याच्यात सुटतो पटकन. सुट्टी आता एक्सपर्ट झाला टायगर बेगर काढू. फाराफार काढता टायगर. फार दाखव तरी. ठेव मग दाखवूया. असे दिसाचे नाही, लांब हो ना. दुसरं काढ. हातात लागलेले आहेत वाटतं. त्या ऐकलं काठी मारू म्हणतो. दोन टायगर दिसल्यावर काठी मारा म्हणता. दोन टायगर भेटले आपल्या. उदानी शापच वाट लावल्याने मागाची. काय तर शापच फाडून टाकल्याने. होतो बाई पुढे टायगर आहे. तिसरं टायगर. त्याचं दोन ती पडतो नशीब. अजून दोन टायगर गावले. एक पडणारच असतो. घेतल्यान राप करून ओढून हाती केला आहेत. कूस नाही का ना. आता लय गोर पटून घेतलं. मस्तपैकी दोन टायगर परत. काढलं. काय लेप येतो. एक अजून एक गावलं टायगर सृष्टीकडे. आता सृष्टीकडेच जाऊ दे. मका लेप गाव दे. टाकून देते. घे हे खाली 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 टायगर आहे. गेलो गेलो. खाड केल्यांच्याच वाळा उरली. मोडशी मला ना मोड. आता मोठी बिट्टी बघित राहता ना. आता बाजूक ठेव मग काढ. बरं यावचा नाही अडकलेला. मोडच. एक टायगर गेलो यावच्या आधी. एक कुर्ली गावली मोठी आहे. तिकडे मोडता सर माका म्हणता कडे दांडे मारा. टायगर गावतो. मेली काय गो. हा इथे चालत चल. मोठ्या डेंग्यावाल्या देव गावात. अशी कशी उलटी धरत. फिरवून धर. सुटाची नाही. चल चल मोड. खेळत बसायचा नाही त्याच्यावर. मोडून टाकायची, ठेवायची नाही.
मोडलो वाटतं. मांस काढलंच त्याचं. मोडलो नाही साप. मोडलो मोडलो. तो नाही मोडलो. काढून टाक. आजारान हा ना. काठी काढते आधी. खाली भागो माहिती का. धू आहे ती कसं चिखल या झालं. मारता बघ. डब्यात ठेवूया. चल. पणच केल्यान का बोलतात हे मोडू शकतलंय. उद्या गेली काय गो पुढे पाणी खदळले ती. आता बांधाक शिकता बघूया आता कधीच्या होत होत. आता 2 घोरपी आहेत ते मी स्वतः एकटोच उचलून घेतलोय. ते दोघांका उचलूक गावनच नाही. आपल्या ह्याच्यात आता 5-6 भेटले ना टायगर. कसं बघा थंडी लागता घोड करून घेतला ना तोंडाक. टोपे घालून येता आणि आपलो
आणि हे होते ना, 3 होते ना. आता ह्या पण घरप्या उचलून घेतोय. या एकट्याकच उचलूचा लागतं, दोघांनी उचलून गावना नाही. गावचा करते बघ, 230 पडणार काय नाही वाटतं. टायगर दिसता बघतो. हळू वाटा नाही तर तो जातोय ना. तो जावते त्याच्याकडे. हळू वाटा सांगते. ते काय नाही जावते. आधीच म्हणतात सांगते घालव त्याला. आपण 3 घालवले आणि ते सांगणार नाही.
शिव. अजून एक घरच्या राहूला आपला सरळ काढा तुटली कशी. मित्रांनो, आता हे शेवटचा रावला, शेवटचा उचलून घेऊया आणि मग घरी जाऊया. पण 4, 5, 6 टाकलेलं जाळी तर आपल्याला भेटलेत. ते नंतर दाखवतोय भेटले ते घरी गेल्यावरच. हे आधी उचलून घेऊया, परत नका मालवणावर जाऊ काय. काय लाल झालं, पाणीच लाल झालं ना. चॉकलेटी टायगर टायगर गावलं. दुसरं पट्ट जातलो. कडे धरलं गो. झोप येते आहे. कॅमेरा काय बरोबर राहणार नाही. तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो. झाली आपली जाळी उचलून 5-6 जाळी मारलेलो. आता जाऊया घरी. मित्रांनो, आता आम्ही सकाळी गेलो त्याच्यावर आमका आता एवढे भेटले बघा. टायगर कुर्ले बाजू कर. एवढे मासे भेटले टायगर जिवंत अजून.